नमस्कार, आज आपण म्हशीच्या दुधाचा खरवस कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर चला बघूया. इथे मी म्हशीच्या खरवसाचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध तुम्हाला जिथे गाई म्हशी पाळल्या जातात किंवा डेअरीमध्ये अवेलेबल होऊन जातं. हे दूध दुसऱ्या दिवसाचं आहे. या दुधामध्ये घालण्यासाठी मी म्हशीचं नॉर्मल दूध अर्धा लिटर घेतलेलं आहे. तर पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाचं जर दूध आणत असाल तर त्यासाठी जेवढं दूध असेल तेवढंच आपल्याला नॉर्मल दूध घालायचं आहे. आणि तिसऱ्या दिवसाचं जर दूध असेल तर जेवढं खरवसाचं दूध आहे त्यापेक्षा अर्ध आपल्याला नॉर्मल दूध घालायचं आहे. तर यानुसार आपल्याला प्रमाण ठरवायचं आहे. म्हशीचं खरवसाचं दूध असल्यामुळे म्हशीचं दूध घालत आहे. जर तुम्ही गाईच्या दुधाचा खरवस बनवत असाल तर गाईचं दूध घालायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे दूध गाळून घ्यायचं आहे. जिथून तुम्ही दूध आणत असाल तिथेच त्या लोकांना विचारायचं आहे की हे दूध किती दिवसांचं आहे, आणि त्यांनी सांगितल्यानुसार आपल्याला नॉर्मल दुधाचं प्रमाण कमी जास्त ठरवायचं आहे. पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाचं जे दूध असतं ते थोडं घट्ट असतं, त्यामुळे आपल्याला तेवढंच नॉर्मल दूध घालायचं आहे. आणि तिसऱ्या दिवसाचं दूध हे पातळ असतं, त्यामुळे आपल्याला थोडं कमी नॉर्मल दूध घालायचं आहे. इथे मी दोघं पॅकेट गाळून घेतलेले आहेत आणि 1 ते 2 मिनिट आपण हे दूध ढवळून घेणार आहे. तर इथे खरवसाचं अर्धा लिटर दूध आणि नॉर्मल अर्धा लिटर दूध असं 1 लिटर दूध तयार झालेलं आहे. आणि या 1 लिटर दुधानुसार आपण आता गुळाचं प्रमाण ठरवणार आहे. तर 1 लिटर दुधासाठी मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ किसूनच टाकावा म्हणजे लवकर विरघळेल. जर तुम्हाला खरवस कमी गोड हवा असेल तर तुम्ही अर्धी ते पाऊण वाटी गूळ घालू शकता. खरवस करताना जर आपलं दुधाचं प्रमाण बिघडलं तर आपला खरवस बिघडतो. आणि गूळ विरघळेपर्यंत आपण या दुधाला ढवळून घेणार आहे. मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, जाऊन तुम्ही बघू शकता. दुधामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला एक वेळेस दूध गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळामध्ये जर काही काडी कचरा असेल तर तो निघून जातो. आता इथे खरवस लावण्यासाठी दूध तयार झालेलं आहे. तर खरवस लावण्यासाठी मी इथे पसरट भांड्याचा वापर केलेला आहे आणि शक्यतो स्टीलचाच वापर करा. सर्वात शेवटी आपल्याला वेलची पूड घातलेली आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळ किंवा वेलची पूड घालू शकता. वेलची पूड घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी सजावटीसाठी थोडेसे केशर घालत आहे. नाही घातले तरी काही हरकत नसते. खरवस लावण्यासाठी तुम्ही कुकरचा किंवा स्टीमरचा वापर करू शकता. इथे मी कढईमध्ये रिंग ठेवून त्यावर भांडं ठेवणार आहे. वाफेमुळे दुधामध्ये पाणी पडू नये म्हणून आपण वरनं झाकण ठेवायचं आहे आणि त्यावरनं मोठं झाकण ठेवून आपण 25 मिनिटं हे हाय फ्लेमवरती खरवस तयार करून घेणार आहे. इथे 25 मिनिटांनंतर आपण चेक करून बघणार आहे.
सुरी घालून इथे मी बघत आहे, सुरीला जर दूध चिटकले नाही म्हणजे आपला खरवस व्यवस्थित जमलेला आहे. या दुधाला आपल्याला रूम टेम्परेचरवरच थंड होऊ द्यायचं आहे. आणि तुम्ही याच्या सुद्धा वड्या पाडून खाऊ शकता, परंतु इथे मला फ्रीजमध्ये ठेवून थंड करायचं आहे, म्हणून मी फ्रीजमध्ये 4 ते 5 तासांसाठी खरवस ठेवून घेतलेला होता आणि तो थोडा अजून जास्त घट्ट झालेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहे. जर पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाच्या दुधामध्ये जर तुम्ही कमी दूध घातलं नॉर्मल, तर ते रबरासारखे चिवट होतात. आणि जास्त दूध जर पडलं तर खरवसाच्या वड्यात जमत नाही, सैल होतो तो खरवस. इथे तुम्ही बघू शकता अगदी खालपर्यंत खरवसाला जाडी सुटलेली आहे. बाकीचा खरवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, 1 ते 2 दिवस तो आरामात टिकतो. तर योग्य प्रमाण वापरून जर तुम्ही खरवसाच्या वड्या केल्या तर अगदी व्यवस्थित होतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.